परफेक्ट अकॅडमी, कोकणातून IIT, NIT आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था. आमची वैशिष्ट्ये: 15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, कोटा हैदराबाद येथील तज्ज्ञ शिक्षक, कम्प्युटर सायन्स, हॉर्टिकल्चर आणि IT सारख्या विषयासह स्टेट बोर्डात हमखास यश, बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आणि मेसची सुविधा, 11वी आणि 12वीच्या मोजक्याच जागा शिल्लक. चला तर मग वाट कशाची बघताय, आजच ॲडमिशन नक्की करा. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्गाजवळ यशोधरा हॉटेल, कुडाळ. संपर्क 9325 01 74 58. हे या कणकवली तालुक्याच्या वतीनं, शहराच्या वतीनं, जिल्हावासियाच्या वतीनं त्या ठिकाणी याबाबत आंदोलनं होत होती आणि आपापली प्रत्येकी भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करत होती. खरं तर त्याच्यामध्ये शिवसेनेची जी स्पष्ट भूमिका होती की छत्रपतींचा जो भव्यदिव्य अशा प्रकारचं स्मारक हे जिल्हा परिषदच्या शासनाच्या मालकीच्या जागेमध्ये, ज्या ठिकाणी 18 गुंठे जागा शिल्लक आहे, त्या जागेमध्ये भव्यदिव्य स्मारक व्हावं, अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात यावा आणि संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांची जी शौर्यगाथा आहे, ही शौर्यगाथा त्या निमित्तानं येणाऱ्या नव्या पिढीला त्या ठिकाणी प्रेरणादायी ठरेल अशा पद्धतीचं भव्यदिव्य स्मारक व्हावं, ही भूमिका शिवसेनेची त्यावेळी होती आणि ती आजही आहे. खरं तर ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं काल म्हणजे शनिवारी ज्या पद्धतीनं अवमूल्यन झालं, ज्या पद्धतीनं षडयंत्र आणि सुनियोजित अशा प्रकारचा कट आखला गेला आणि ज्या पद्धतीनं मी सातत्यानं म्हणतो की कणकवली नगरपंचायत अस्तित्वात आल्याच्या नंतर रात्रीच्या पहाटेच्या वेळी त्या ठिकाणी लुटारूच्या पद्धतीनं, दरोडेखोर पद्धतीनं, अशा पद्धतीनं सगळी कामं ही या नगरपंचायतीची त्या ठिकाणी सुरू आहे. नगरपालिकेचे सत्ताधारी असतील, प्रशासन असेल. आणि म्हणून मी माझा प्रश्न आहे या सगळ्या नगरपालिकेच्या प्रशासनाला, सत्ताधाऱ्यांना, जर तुमच्यामध्ये हिंमत होती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवण्याची, तर त्या ठिकाणी तुम्ही ही कारवाई रात्रीच्या पहाटेच्या मध्ये त्या ठिकाणी का केली? याचं उत्तर त्यांनी शिवप्रेमींना, या संपूर्ण जिल्ह्यातल्या आणि कणकवली शहर आणि तालुक्यातल्या शिवप्रेमींना द्यावं, अशा प्रकारचं त्या निमित्तानं मी मागणी करतोय. खरं तर म्हणजे या सगळ्या ह्याच्यामध्ये महसूल असेल, नगरपालिका सत्ताधारी असतील, नगरपालिका प्रशासन असेल, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयातले अधिकारी असतील, या सगळ्यांचा त्या ठिकाणी याच्यामध्ये सहभाग आहे आणि म्हणूनच अशा प्रकारचं हे कृत्य हे त्या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर म्हणजे पहाटे 4 वाजता आपल्याच वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून या बातम्या प्रसिद्ध होतात, पण त्या ठिकाणी म्हणजे एवढं समजा बातमी करणाऱ्यांना त्या ठिकाणी ही गोष्ट माहिती होती आणि महसूलचं प्रशासन त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या पत्रिका घेऊन त्या ठिकाणी शिवाजीचा पुतळा, रातोरात छत्रपतीचा पुतळा हलवण्याचं त्या ठिकाणी करत होते. तर त्याच्यामध्ये हिंमत, जनतेच्या भर दिवसा ही गोष्ट करण्याची हिंमत त्यांच्यामध्ये का निर्माण झाली नाही? खरं तर म्हणजे हा जो हे सगळं जे काय होत होतं, म्हणजे मी आपल्याला सांगतो याचा म्हणजे जो इतिहास, ज्यावेळी हायवेचं काम सुरू होतं त्यावेळी हा पुतळा रातोरात अशाच पद्धतीनं गटारावर बसण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू होता आणि त्यावेळी म्हणजे सुदैवाने मी त्या ठिकाणी पोचलो आणि ते कृत्य मला मान्य नव्हतं, शिवप्रेमीला मान्य नव्हतं आणि म्हणून त्याला विरोध केला आणि त्या ठिकाणी ते गटारावर छत्रपती बसवण्यापासून मी त्याला विरोध केला आणि तो छत्रपतीचा पुतळा हा त्या ठिकाणी हायवेमध्ये होता. त्याच्यानंतर 2-4 दिवसापूर्वी म्हणजे नवीन जुना पुतळा स्थलांतरित करण्याच्या पूर्वी एक त्या ठिकाणी सरकारी जागेमध्ये रातोरात त्या ठिकाणी पुतळा ठेवण्यात आला आणि त्याच्यानंतर शनिवारी पहाटे परत 3 वाजता त्या ठिकाणी, म्हणजे ती गोष्ट पहाटेची रात्रीची होती, ज्या ठिकाणी नवीन पुतळा बसवण्यात आला आणि ही गोष्ट त्या ठिकाणी रात्री पहाटे 3ची होती. म्हणजे मी सातत्यानं सांगत होतो की नगरपालिका ही रात्रीचं खेळ चालेल या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत आहे आणि त्यांना जनतेची भीती आहे. जनतेच्या भीतीमुळे त्या ठिकाणी अशा पद्धतीनं त्यांचं हे काम त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर हे सगळं घडत असताना माझ्या माहितीप्रमाणे CCTV फुटेज त्या ठिकाणी आहे. जो अनधिकृत पुतळा हा त्या ठिकाणी बसवण्यात आला, यावेळी या भागाचे स्थानिक आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते, नगराध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते, CO त्या ठिकाणी अवधूत तावडे त्या ठिकाणी उपस्थित होते, या शहराचे उपनगराध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते आणि यांच्या संगनमताने हा त्या ठिकाणी पुतळा बसवण्यात आलेला. खरं तर अशा वेळी एक पोलीस अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी आला, सागर खंडागळे, आणि त्यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीला विरोध केला. तर त्याला त्या ठिकाणी तू जातोस की तुझी बदली करू
अशा पद्धतीची आणि शिवीगाळ करून आमदारांनी त्या ठिकाणी अशा पद्धतीनं त्यांना दहशत त्या ठिकाणी निर्माण केलेली होती. आणि म्हणून हे सगळं रात्रीच्या पहाटेच्या अंधारामध्ये हे त्या ठिकाणी सगळं काळी कृत्य ही सगळी त्या ठिकाणी सुरू होती. खरं तर आमची स्पष्ट भूमिका आहे, शिवसेना म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या हायवे मधल्या बाधित पुतळ्याच्या संदर्भातली आमची स्पष्ट भूमिका आहे की छत्रपतींचं भव्य दिव्य स्मारक व्हावं, ते त्या ठिकाणी सरकारी जागेमध्ये व्हावं, सर्व पक्षीय सगळ्या स्तरावरची त्याला मान्यता मिळावी आणि तशा प्रकारचं भव्य दिव्य स्मारक व्हावं अशा प्रकारची आमची भूमिका आहे. मी तर त्या ठिकाणी आग्रही भूमिका घेतलेली होती की जिल्हा परिषदेच्या जी आज शासनाच्या मालकीची जागा आहे त्या ठिकाणी व्हावं. आणि त्यावेळी दुसरा पर्याय सुद्धा पालकमंत्र्यांनी सुचवलेला होता की समोरची जी 20 गुंठे जमीन आहे त्या 20 गुंठे जमिनीमध्ये त्या ठिकाणी ताब्यात घेऊन आपण छत्रपतींचा पुतळा उभारणार. या ठिकाणी या दोन्ही भूमिकेला शिवसेनेचा कुठेही त्या ठिकाणी विरोध नव्हता. आमची भूमिका अशी आहे की शासनाच्या माध्यमातून आणि अधिकृत ठिकाणी त्या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं, ही त्या ठिकाणी सगळ्या आमची सगळ्यांची भूमिका होती. खरं तर म्हणजे पहाटे 4 वाजता त्या ठिकाणी बातम्या पडतात, म्हणजे महसूल प्रशासन असेल, नगरपंचायत प्रशासन असेल, तर ते त्या ठिकाणी हे जे काही सगळं बेकायदेशीर कृत्य त्या 3 वाजता जे सुरू होतं, तर हे कृत्य करण्यासाठी त्यांना कोणी परवानगी दिली? म्हणजे खऱ्या अर्थानं कुंपणानंच शेत खाल्लं अशा प्रकारचा हा संपूर्ण प्रकार आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीवर त्या ठिकाणी कारवाई व्हावी. कारण मी या माहितीच्या अधिकारामध्ये या संपूर्ण या सगळ्या प्रकरणाचा म्हणजे या कारवाईमध्ये झालेला खर्च, या कारवाईमध्ये वापरलं गेलेलं मनुष्यबळ आणि या कारवाईची अशा पद्धतीनं रात्री पहाटेच्या म्हणजे लोक झोपलेले असताना काळोखामध्ये अंधारामध्ये अशा प्रकारचं कृत्य करण्याचं कारण काय, याबाबतची सगळी माहिती घेऊन या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये मी जाणार आहे. आणि जे संबंधित लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी मी पार्टी करणार आहे. आमदार असतील, नगराध्यक्ष असतील, मी पार्टी करणार आहे. आमदार असतील, नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील, इथलं पोलीस प्रशासन, या सगळ्या यंत्रणेच्या विरोधामध्ये. कारण शेवटी हा जनतेचा आवाज त्या ठिकाणी दाबण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. छत्रपतींचं शिवप्रेमींची मागणी आहे की छत्रपतींची भव्य दिव्य स्मारक व्हावं आणि ते स्मारक त्या ठिकाणी म्हणजे छत्रपतीच्या कार्याला साजेसं व्हावं, ही सगळ्या शिवप्रेमींची मागणी असताना अशा प्रकारचं कृत्य रात्रीच्या मध्ये त्या ठिकाणी करण्याचं कारण काय? आणि म्हणून खरं तर म्हणजे हा जो सगळा प्रकार आहे, म्हणजे त्या दिवशी खरं तर आम्ही गौरीशंकर खोत या उपनेते झाले आणि त्या ठिकाणी आम्ही छत्रपतींच्या प्रतिमेला त्या ठिकाणी अभिवादन करून किंवा छत्रपतींचे शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी प्लास्टिकमध्ये त्यांना बंद केलेलं होतं, ते मुक्त करून छत्रपतींचं त्या ठिकाणी औक्षण केलं, छत्रपतींना त्या ठिकाणी हार घातला. आणि त्याचमुळे कुठंतरी याच रागानं या सगळ्या म्हणजे शिवसैनिकांना जे अभिवादन केलं, ज्या पद्धतीनं छत्रपतींचा पुतळा, याच रागानं हे जनतेला मान्य नसलेलं अशा प्रकारचं कृत्य या लोकांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर म्हणजे आमदार इनोवा गाडीतनं त्या ठिकाणी बसून होते, येणाऱ्या लोकांना पोलिसांना शिवीगाळ त्या ठिकाणी करत होते. आणि म्हणून सातत्याने गुन्हेगारी प्रवृत्तीचा सडक्या मेंदूचा अशा प्रकारचा आमदार आहे. आणि म्हणून त्याच्याकडनं जिल्हावासियांची काय अपेक्षा असणार, अशा प्रकारचे कृत्य ते करू शकतात. आणि म्हणून खऱ्या अर्थानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शनिवार ज्या ठिकाणी रात्रीच्या पद्धतीने हे कृत्य केलं, हा या जिल्ह्यातला काळा दिवस आहे. आणि म्हणून या काळा दिवसाला जर काही लोकांना वाटत असेल की मी त्या ठिकाणी आहे सोनेरी दिवस, तर त्यांच्या आयुष्यामध्ये ह्या दिवसापासून त्यांच्या काळ्या दिवसाला खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे. आणि म्हणून ही सगळ्या शिवप्रेमींना त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी हे मान्य नाही. खरं तर शिवसेनेची म्हणजे आज सांगतायत आमदार नितेश राणे की रयतेचं राज्य आहे. खरं तर जे सत्तेमध्ये आज गेले ते पूर्वीच सत्तेमध्ये होते, म्हणजे पालकमंत्री उदय सामंत म्हणा, दीपक केसरकर म्हणा, हे सत्तेमध्ये होते. मग ते सत्तेमध्ये आता आल्यानंतर ते रयतेचं राज्य कसं? खरं तर म्हणजे भारतीय जनता पार्टी ही सातत्यानं त्या ठिकाणी फंदफितरी असेल, त्या ठिकाणी गद्दारी असेल, अशा पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पार्टीनं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून छत्रपतींचा जो पुतळा आहे अधिकृत, हा त्या ठिकाणी म्हणजे हलवणे, ज्या पद्धतीनं काळं कृत्य केलं आहे, म्हणजे कुठंतरी महाराष्ट्रामध्ये या सत्तेच्या माध्यमातून आदिलशाही आलेली आहे, कुठंतरी मोगलाई आलेली आहे, कुठंतरी अफजलशाही आलेली, ही खऱ्या अर्थानं सुरुवात आहे विलक्षणाची. आणि म्हणून शिवप्रेमीला, महाराष्ट्राच्या प्रेमीला, महाराष्ट्र शिवप्रेमीला हा अन्याय दुर्दैवानं या ठिकाणी सहन करावा लागणार आहे. जर तुमचं सरकार त्या महाराष्ट्रामध्ये जर आलं
तर मी सांगतो की आपल्याकडे अनेक प्रश्न आहेत. जो बेळगाव केंद्रशासित प्रदेश आहे, या खऱ्या अर्थानं दोन्ही कर्नाटकामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि आता महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. तर त्या ठिकाणी तो प्रश्न आपण तातडीनं सोडवावा. जे ओबीसीचं आरक्षण आहे, जे मराठ्यांचं आरक्षण आहे, जे धनगरांचं आरक्षण आहे, जे मुस्लिम समाजाचं आरक्षण आहे, एसटीचा प्रश्न आहे, हे प्रश्न खऱ्या अर्थाने जे अनुत्तरित आहेत, हे प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी सोडवण्याची गरज आहे. पण असं न करता त्या ठिकाणी हे जे काही तुम्ही काळं कृत्य केलेलं आहे, हे जे काही तुम्ही त्या ठिकाणी षडयंत्र त्या ठिकाणी राबवलेलं आहे, आणि हा जो काय भल्या पहाटेमध्ये रात्रीची जी काळी कृत्य करून जो काय सुयोजित जो कट आपण केलेला आहे, या कटाला त्या ठिकाणी आम्ही तशाच पद्धतीनं उत्तर देणार. मी मगाशी आपल्याला सांगितलं की आमची भूमिका स्पष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य स्मारक कणकवली शहरामध्ये झालं पाहिजे, ही समस्त शिवप्रेमींची मागणी आहे. काल आम्ही इथं हायवेच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठक घेतली, खासदार साहेब होते. अधिकाऱ्यांना आम्ही विचारलं की हे सगळं कोणी केलं, तर अधिकारी म्हणाले आपल्याला काय माहित नाही. प्रांत असतील, तहसीलदार असतील, त्यांनी पण ही भूमिका मांडलेली आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे हे सगळं अधिकारी असतील, प्रशासनाने खरं तर हायवेच्या कॉन्ट्रॅक्टरनं या सगळ्या या सत्ताधाऱ्यांना म्हणजे नगरपंचायतीच्या आणि आमदारांना सुपारी दिलेली होती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवण्याची, आणि ती सुपारी काल रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी आमदारांनी त्यांच्या या सगळ्या सहकार्याने त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. खरं तर म्हणजे आज जो पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आला आहे, हा पुतळा त्या ठिकाणी अधिकृत आहे का, अशा प्रकारची शासनाची परवानगी त्या ठिकाणी आहे का, आणि छत्रपतीची ज्या पद्धतीनं आपण पहाटेनं जेसीबी लावून ज्या पद्धतीनं तुम्ही विटंबना केली, आजही छत्रपतींच्या त्या पुतळ्यावरचं जे छत्र होतं ते सुद्धा त्या ठिकाणी गटारामध्ये पुलावच्या खाली त्या ठिकाणी पडलेलं आहे. म्हणजे कशा पद्धतीनं शिवाजी छत्रपतीची त्या रात्री विटंबना झाली असेल, आणि कशा पद्धतीनं छत्रपतींचा त्या ठिकाणी तो पुतळा आज कुठं गेलाय, म्हणजे आहे कुठे, चोरीला गेलाय, नेमकं काय झालं, याच्यासाठी याच्यामध्ये जनता ही अनिविज्ञ आहे. जनतेच्या समोर प्रश्न आहे की जर तुमच्यामध्ये हिंमत होती तर तुम्ही हे काम दिवसा ढवळ्या का त्या ठिकाणी करू शकला नाही. आणि म्हणून तुमची परंपरा जे तुम्ही म्हणजे हे रयतेचं राज्य नाही, हे लुटारूंचं राज्य आहे, हे दरोडेखोरांचं राज्य आहे, हे चोरांचं राज्य आहे, आणि हे बेईमानांचं राज्य आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये जनतेला त्या ठिकाणी कुठं न्याय मिळेल असं काही या निमित्तानं वाटत नाही. आणि म्हणून अशा प्रकारचे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या हातामध्ये आता सत्ता गेलेली आहे, आणि म्हणून त्या ठिकाणी लोकशाहीची क्रूर विटंबना भविष्यामध्ये होईल, आणि अशा प्रकारचे अनेक वाईट निर्णय हे त्या ठिकाणी होतील. पण तरी सुद्धा शिवसेना ही आपली भूमिका ठामपणे जनतेच्या समोर त्या ठिकाणी मांडणार आहे. कारण जनतेला जे काल कृत्य झालं ते कुठलंही कृत्य जनतेला त्या ठिकाणी मान्य झालेलं नाही. लोकांची भूमिका अशी आहे, शिवप्रेमींची भूमिका अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं कणकवली शहरामध्ये भव्य दिव्य अशा प्रकारचं स्मारक त्या ठिकाणी व्हावं, ही भूमिका समस्त शिवप्रेमींची त्या ठिकाणी आहे. एसटीचा प्रश्न आहे, हे प्रश्न खऱ्या अर्थाने जे अनुत्तरित आहेत, हे प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी सोडवण्याची गरज आहे. पण असं न करता त्या ठिकाणी हे जे काही तुम्ही काळं कृत्य केलेलं आहे, हे जे काही तुम्ही त्या ठिकाणी षडयंत्र त्या ठिकाणी राबवलेलं आहे, आणि हा जो काय भल्या पहाटेमध्ये रात्रीची जी काळी कृत्य करून ते जो काही सुयोजित जो कट आपण केलेला आहे, या कटाला त्या ठिकाणी आम्ही तशाच पद्धतीनं उत्तर देणार. मी मगाशी आपल्याला सांगितलं की आमची भूमिका स्पष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य स्मारक कणकवली शहरामध्ये झालं पाहिजे, ही समस्त शिवप्रेमींची मागणी आहे. काल आम्ही इथं हायवेच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर बैठक घेतली, खासदार साहेब होते. अधिकाऱ्यांना आम्ही विचारलं की हे सगळं कोणी केलं, तर अधिकारी म्हणाले आपल्याला काय माहित नाही. प्रांत असतील, तहसीलदार असतील, त्यांनी पण ही भूमिका मांडलेली आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे हे सगळं अधिकारी असतील, प्रशासनाने खरं तर हायवेच्या कॉन्ट्रॅक्टरनं ह्या सगळ्या या सत्ताधाऱ्यांना म्हणजे नगरपंचायतीच्या आणि आमदारांना सुपारी दिलेली होती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवण्याची, आणि ती सुपारी काल रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी आमदारांनी त्यांच्या या सगळ्या सहकार्याने त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. खरं तर म्हणजे आज जो पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आला आहे, हा पुतळा त्या ठिकाणी अधिकृत आहे का, अशा प्रकारची शासनाची परवानगी त्या ठिकाणी आहे का, आणि छत्रपतीची ज्या पद्धतीनं आपण पहाटेनं जेसीबी लावून ज्या पद्धतीनं तुम्ही विटंबना केली, आजही छत्रपतींच्या त्या पुतळ्यावरचं जे छत्र होतं ते सुद्धा त्या ठिकाणी गटारामध्ये पुलावच्या खाली त्या ठिकाणी पडलेलं आहे. म्हणजे कशा पद्धतीनं शिवाजी छत्रपतींची त्या रात्री विटंबना झाली असेल, आणि कशा पद्धतीनं छत्रपतींचा त्या ठिकाणी तो पुतळा आज कुठं गेलाय, म्हणजे आहे कुठे, चोरीला गेलाय की नेमकं काय झालं, याच्यासाठी याच्यामध्ये जनता ही अनिविज्ञ आहे. जनतेच्या समोर प्रश्न आहे की जर तुमच्यामध्ये हिंमत होती तर तुम्ही हे काम दिवसा ढवळ्या का त्या ठिकाणी करू शकला नाही. आणि म्हणून तुमची परंपरा जे तुम्ही म्हणजे हे रयतेचं राज्य नाही, हे लुटारूंचं राज्य आहे, हे दरोडेखोरांचं राज्य आहे, हे चोरांचं राज्य आहे,
आणि हे बेईमानांचं राज्य आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये जनतेला त्या ठिकाणी कुठं न्याय मिळेल असं काही या निमित्तानं वाटत नाही. आणि म्हणून अशा प्रकारचे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या हातामध्ये आता सत्ता गेलेली आहे आणि म्हणून त्या ठिकाणी लोकशाहीची क्रूर विटंबना भविष्यामध्ये होईल आणि अशा प्रकारचे अनेक वाईट निर्णय हे त्या ठिकाणी होतील. पण तरी सुद्धा शिवसेना ही आपली भूमिका ठामपणे जनतेच्या समोर त्या ठिकाणी मांडणार आहे. कारण जनतेला जे काही काल काही कृत्य झालं ते कुठलंही कृत्य जनतेला त्या ठिकाणी मान्य झालेलं नाही. लोकांची भूमिका अशी आहे, शिवप्रेमींची भूमिका अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं कणकवली शहरामध्ये भव्य दिव्य अशा प्रकारचं स्मारक त्या ठिकाणी व्हावं ही भूमिका समस्त शिवप्रेमींची त्या ठिकाणी आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला छत्रपतींच्या इतिहासामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारी हे सर्व सिंधुदुर्गवासी आहेत. सर्वांचीच इच्छा होती की हायवेमध्ये जर पुतळा येत होता तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचं चांगलं भव्य दिव्य असं स्मारक व्हावं आणि त्याचं स्थलांतरण जे आहे ते वाजत गावात महाराजांच्या इतिहासाला शोभेल अशा पद्धतीने व्हावं. परंतु मला वाटतं नितेश राणे आमदार हा नेहमी स्टंटच करत असतो आणि कालही त्याने त्याची स्टंटबाजी करून दाखवली आणि त्याला गणिमी कावा असं त्याने त्याच्या पत्रकार परिषदेमध्ये वाचायला मिळालं. मला वाटतं हा भ्याडपणा आहे. जर तुम्ही आमदार आहात, नितेश राणे आमदार आहेत, तर नितेश राणेंनी पुढाकार घ्यायचा असेल तर तो सर्व समाजाला सर्व जनतेला बरोबर घेऊन त्याचं जर तुम्ही स्थलांतरण नितेश राणे केलं असतं तर त्याला नक्कीच मान्यता मिळाली असती. परंतु असं अंधारात आपल्या मोठ्या थोर नेत्यांचे युगपुरुषांचे जर अशी अवहेलना होत असेल तर ही महाराष्ट्रासाठी नव्हे तर देशासाठी आव्हानकारक गोष्ट आहे. लोकप्रतिनिधींना कोणताही हक्क नाही. जर लोकप्रतिनिधी आता असतील तर त्यांच्यावरती अपात्रतेची तरतूद ही घटनेमध्ये आहे. आत्ताच संदेशजींनी सांगितलेलं आहे ते पुढे त्याचं हायकोर्टात रिट दाखल करणार आहोत. जी काय आमची लढाई असेल ती आमची न्यायालयीन लढाई असेल, सरकारबरोबर असेल आणि ह्या जनतेला किंवा हा जो छत्रपतींचा जो अपमान झालेला आहे त्या छत्रपतींचा पुतळा हलवणे जे इथल्या शिवप्रेमींच्या ज्या भावना तुम्ही दुखवल्या, हस्तांतरण तुम्हाला स्थलांतरण करायचं होतं, तुम्ही आमदार होतात, या स्थानिक या मतदारसंघाचे तुम्ही आमदार होतात. या आमदार असताना तुम्ही लोकांना बरोबर घेऊन दिवसाढवळ्या करू शकला असतात. मग अशा गोष्टी रात्रीच्या अंधारात का केल्या? बरं केलं तर केलं. नवीन समजा तो पुतळा बसवला तर जुन्या पुतळ्याचं काय केलं त्याची जबाबदारी कोण घेणार? नवीन जो पुतळा बसवला त्याची जबाबदारी कोण घेणार? ही प्रशासनाने याची जबाबदारी घेतली पाहिजे की याला जिल्हाधिकाऱ्यांनी याला उत्तर दिलं पाहिजे. अशा प्रकारे जर आपल्या थोर नेत्यांचे थोर पुरुषांचे जर पुतळ्याची अवहेलना होत असेल तर ही अतिशय क्लेशदायक गोष्ट आहे आणि याच्यावरती आम्ही जी काय आहे ती न्यायालयीन लढाई लढणार. संदेश पारकरांनी आत्ताच सांगितलं ते हायकोर्टात जाणार आणि संपूर्ण शिवसेना ही या लढ्यामध्ये संदेश पारकरांबरोबर असणार. आणि त्याच्यात आमदाराने आलेलं आम्हाला त्याचं काय आमदार आहे, तू स्थानिक आमदार आहेस, तुला तो अधिकार आहे, तू जनतेचा लोकप्रतिनिधी आहे, पण तू जनतेला घेऊन दिवसाढवळ्या करायचं होतं ना स्थलांतरण. त्यामुळे अडवलं होतं त्याच्यात कमेंट करताना कोणी रात्री सुद्धा कशाला अंधारात काळजी घेतली पाहिजे. म्हणून जास्त प्रश्न तुमच्याकडे त्या बाबतीत आले नाही असं मला वाटतं. माझी भूमिका स्पष्ट आहे, शिवसेनेची भूमिका स्पष्ट आता आहे. आमचं म्हणणं एकच आहे, समजा तो तुम्ही पुतळा हलवला तर तो तिथला पुतळा कुठे गेला आणि त्याचे काय तुम्ही केलं किंवा तो जर एखादा असा पुतळा असेल तर तो शासनाच्या ताब्यात द्यावा लागतो, तर तो तुम्ही नक्की शासनाच्या ताब्यात दिलाय का किंवा तो आता कुठे? आणि प्रशासनाने सुद्धा भूमिका जाहीर आणि केली. प्रशासन ज्यावेळी एवढं मोठं 3 वर्ष आंदोलन चालू होतं ना, मग 3 वर्ष आंदोलनामध्ये हा निर्णय घेताना तुम्ही विश्वासात घेतला का सर्व पक्षांना? सर्वपक्षीय बैठक व्हायनं गरजेचं होतं. जे कोण समजा कलेक्टर असतील,
नगरपालिका प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी तुम्ही बैठक घेतली का, ठरवलं का त्याच्यामध्ये? विश्वासात घेऊन आणि मग तुम्ही करायचं करायचं होतं तर 3 वर्षापूर्वी का नाही केलं? हे जे तुम्हाला कृत्य करायचं होतं ना, दिवसा करायचं त्या होतं. 3 वर्षापूर्वी करायचं होतं ना. ज्यावेळी लोकांच्या भावना दुखवल्या, जेव्हा हायवेमध्ये बाधित छत्रपतीचा पुतळा त्या ठिकाणी ठरला, त्यावेळी जनमत निर्माण झालं, एक मत निर्माण झालं की छत्रपतीच्या पुतळ्याचं एक भव्य स्मारक व्हावं शिवाजी महाराजांचं. ही भूमिका लोकांमध्ये आली आणि लोकांनी त्यांना त्या ठिकाणी पालकमंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, सगळ्यांना त्या ठिकाणी आपली भूमिका मांडली. माझी भूमिका स्पष्ट होती, कुठेही त्या ठिकाणी व्हावं पण शासनाच्या अधिकृत जागेमध्ये छत्रपतींचा भव्य दिव्य स्मारक त्या ठिकाणी व्हावं 18 ते 20 गुंठ्यामध्ये. मग त्या अशा प्रकारच्या 2 जागा आहेत या शहरात, त्या मुख्याच्या जागेवर. एक आहे जिल्हा परिषदकडे जी पूर्वी होती शासनाच्या मालकीची, ती 18 गुंठे जागा तिथं शिल्लक आहे. तिथं कुणाचाही स्टॉल नाही, तिथं उभा राहा, भव्य दिव्य अश्वारूढ पुतळा उभा राहा, एक भगवा झेंडा त्या ठिकाणी उंच, छत्रपतीचं शौर्य गाथा त्या ठिकाणी असावी, अशा प्रकारची भूमिका माझी आणि शिवसेनेची होती आणि तिथं करावं अशी आमची भूमिका होती. दुसरी गोष्ट, समजा पालकमंत्र्यांनी मध्ये एक पर्याय काढला होता की आपण ह्या 20 गुंठ्याची जागा ही सगळी ताब्यात घेऊया, इथं त्या ठिकाणी छत्रपतींचं त्या ठिकाणी स्मारक उभं करूया. चालेल ना, शासकीय अधिकृत जागेमध्ये जर छत्रपतींचं भव्य दिव्य स्मारक होईल 18-20 गुंठ्यामध्ये तर ते आम्हाला हवंच आहे. आमची तीच भूमिका आहे. एक तर याच्यामध्ये करा, ती तर आमची मागणी नव्हती, तर तुमचा अट्टास होता की इथं करूया, मग तिथं तरी त्या सगळ्या जागेमध्ये करा 18-20 गुंठ्यामध्ये. नसेल तर हा जो 18 गुंठ्याचा प्लॉट शिल्लक आहे त्या 18 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये छत्रपतीचं भव्य स्मारक कशात आहे, येणाऱ्या नव्या पिढीला ते प्रेरणादायी ठरेल. कदाचित आम्ही नसू भविष्यामध्ये, पण छत्रपतीचा भव्य स्मारक हे येणाऱ्या नव्या पिढीला आदर्श ठरेल. अशा पद्धतीचं त्यांचं कार्याला साजेसं, त्यांची शौर्य गाथा आणि भव्य दिव्य अशा प्रकारचा अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी उभा करावा, ही समस्त शिवप्रेमींची मागणी होती. पण असं न करता रात्रीच्या काळोखामध्ये जशा पद्धतीनं जी बिल्डिंग पाडली त्या यांची आपल्या धुमाळे कोण मोरे बिल्डिंग, तशाच पद्धतीचं हे काम परत या शहरामध्ये सुरू आहे. मी सातत्यानं सांगत होतो की प्रत्येकानं आपल्या प्रॉपर्ट्या सांभाळा, नाहीतर हे कधी ना कधी हे रात्रीचे येतील आणि घाला घालतील. आणि तेच कृत्य हे या शहरामध्ये झाले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं. कालपर्यंतच्या प्रॉपर्ट्या या व्यक्तिगत होत्या, आता सार्वजनिक प्रॉपर्टीवर सुद्धा यांचा डल्ला, यांचा दरोडा त्या ठिकाणी पडायला लागलेला आहे. आणि म्हणजे सत्ता जरी हे दरोडेखोर आहेत, हे कुठलंही त्या ठिकाणी म्हणजे हा सिंधुदुर्गाच्या इतिहासातला काळा दिवस आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या राष्ट्रपुरुषांच्या बाबतीत अशा पद्धतीने छत्रपतींची विटंबना करून त्या ठिकाणी रातोरात त्या ठिकाणी पुतळा, म्हणजे तुम्ही भ्याड जनतेला घाबरून तुम्ही रात्रीच्या काळोखामध्ये हे कृत्य केलेलं आहे. त्यामुळे तुमची मानसिकता त्या ठिकाणी समजते. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की आमचा लोकशाहीवर विश्वास आहे, ज्यांचा ठोकशाहीवर विश्वास आहे, ज्यांच्या गुंड प्रवृत्तीवर विश्वास आहे, त्यांच्याच लोकांना हे त्या ठिकाणी सुचू शकतं. आणि म्हणून याच्यामध्ये ही प्रवृत्ती आमदार असतील, नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, पण एकीकडे प्रशासन सुद्धा तितकंच त्याला जबाबदार आहे. मग महसूलचं प्रशासन असेल, नगरपालिकेचं प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल आणि जिल्हाधिकारी कार्यालयातले अधिकारी असतील, यांनी सगळ्या गुप्त बैठका घेऊन या ठिकाणी जनतेला अंधारात ठेवून अशा प्रकारचं हे काळं कृत्य केलेलं आहे. आणि याची किंमत या सगळ्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी मोजावी लागेल. मी आपल्याला सांगतो, शिवसेना त्या ठिकाणी गप्प बसणार नाही. शिवसेनेची ठाम भूमिका आहे की जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं शासकीय जमिनीमध्ये भव्य दिव्य स्मारक होत नाही तोपर्यंत छत्रपती या भूमिकेच्या बद्दल शिवसेना गप्प बसणार नाही. आम्ही हायकोर्टात जाऊ, रीट दाखल करू, जे जे काय पद्धत आहे ते त्या ठिकाणी करू. खरं तर आज या सगळ्या सत्तांतरामध्ये देशातली असेल आणि राज्यातली असेल, कायदा कुठे शिल्लक राहिलेला नाही, कुठेही त्या ठिकाणी लोकशाही शिल्लक राहिलेली नाही. आणि कुठलंही त्या ठिकाणी म्हणजे आपण बघताय आज या सरकारचीच भूमिका तुम्ही बघितलं, ज्या पद्धतीनं उद्धवजींचा पाय उतार करावा लागला, कोर्टामध्ये तारीख दिली 11 जुलै, पण दरम्यान त्या ठिकाणी नवं सरकार त्या ठिकाणी सभागृहामध्ये विश्वास दर्शक ठराव घेतं. आणि म्हणून या ठिकाणी राज्यपाल सुद्धा त्या ठिकाणी विकलेले आहेत. न्यायालयीन आदरणीय न्यायालयीन व्यवस्थेबद्दल सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे विश्वासार्हता राहिलेली नाही. आणि या सगळ्या प्रशासनावर त्या ठिकाणी विश्वासार्हता राहिली नाही. त्यामुळे जनतेनं करायचं काय, म्हणजे गुंडांचं राज्य, हे ठोकशाहीचं राज्य खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. आणि त्याची सुरुवात ही पहिला घाला कुठे घातला, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र घडवला त्या छत्रपतींच्या पुतळ्याची विटंबना करून तो छत्रपतीचा पुतळा रातोरात त्या ठिकाणी हलवण्याचं काम, म्हणजे पहिलं महाराष्ट्र शासनाचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं काम काय, तर छत्रपतींचा पुतळा त्या ठिकाणी रातोरात हटवणे. म्हणजे ज्या छत्रपतींनी शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र निर्माण केला, सगळ्या म्हणजे हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, सगळ्यांमध्ये एक प्रेरणा निर्माण केली, आत्मविश्वास निर्माण केला, सरकार आल्याच्या नंतर पहिला घाव जर कुठे असेल तर तो छत्रपतींच्या पुतळ्यावर. आणि म्हणून याला त्या ठिकाणी या जिल्ह्यातली जनता
आणि जो काही काळ आहे, इतिहास आहे, हा तो कधी त्या ठिकाणी माफ करणार नाही. याची उत्तरं येणारा काळ त्या ठिकाणी देईल. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. आजही शिवसेनेची भूमिका आहे. आम्ही आमचा लढा त्या ठिकाणी चालू ठेवणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य अशा प्रकारचं स्मारक, ज्याच्यामध्ये त्या तत्कालीन पालकमंत्र्यांनी 1 कोटी रुपयाची तरतूद केलेली होती आणि भव्य दिव्य स्मारकाचं त्या ठिकाणी म्हणजे निर्मितीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी सुरू होतं. खरं तर म्हणजे याला वेळ द्यायला हे मान्य करतो मी, पण ते आमची भूमिका स्पष्ट होती की शासनाची जमीन ताब्यात मिळून त्या ठिकाणी भव्य दिव्य स्मारक व्हावं आणि त्याला तरतूद पण झालेली होती. आणि म्हणून हे जे काही कृत्य जे केलेलं आहे रात्रीच्या काळोखामध्ये, जशा पद्धतीने दरोडेखोर असतात, लुटेरे असतात, हे बेईमानी लोकांचं त्या ठिकाणी सरकार आहे, गद्दारांचं सरकार आहे, फंद फितरू माणसाचं सरकार आहे. आणि त्यामुळे जनतेचा जो रोष आहे, जनतेच्या ज्या उद्रेक आहे, जो भावना आहे, हे नक्की येणाऱ्या काळात त्या ठिकाणी जनता दाखवेल. कारण खरं तर अनेक लोक त्या ठिकाणी भेटून त्या ठिकाणी सांगतात की छत्रपतींचं भव्य दिव्य स्मारक त्या ठिकाणी व्हावं, छत्रपतींचं अशा पद्धतीनं अवहेलना आणि अपमान होऊ नये, ही सर्वसामान्य शिवप्रेमीची भूमिका. मी त्याच्यामध्ये माझी भूमिका स्पष्ट होती की मी परत सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्यात भव्य दिव्य स्मारक व्हावं समोरच्या भागामध्ये. तुम्ही तिथं एक स्टॉल धरला, तुम्हालाही माहिती आहे, म्हणजे मित्र म्हणून चर्चा करा की माझी भूमिका ती तिथल्या स्थानिक लोकांवर रोजगारावर पाय नको, त्यांना काय आहे ते सरकारी जमीनदार असू दे, त्यांना काय ते त्यांचं चालू दे, ही माझी भूमिका होती. मला तिथं नको होतं. माझी भूमिका अशी होती शिवसेनेची, आणि माझी भूमिका अशी होती की जिल्हा परिषदच्या रिकामी जागेमध्ये 18 गुंठे जागा आहे, तिथं कुठलाही स्टॉल जाणार नव्हता. आणि जी गरज होती जिल्हा परिषदची पूर्ण झाली पंचायत समितीच्या नव्या सभागृहामध्ये. हा, तिथे 5 गुंठे हायवे गेले, 18 गुंठे तर ते शिल्लक आहे. त्यांचा अभ्यास केला म्हणून 18 गुंठे, 23 गुंठे जागा होती, 5 गुंठे हायवे गेली, 18 गुंठे शिल्लक आहे. त्या 18 गुंठेमध्ये त्या ठिकाणी स्मारक व्हावं अशी भूमिका आजही आमची. आम्ही आमचा मुद्दा सोडलेला नाही, आमचं शासनाला तेच होतं. पण त्याच्यामध्ये पालकमंत्र्यांनी काय काढला पर्याय की समोरच्या जागेमध्ये मी करतो. आम्ही त्याला कुठे विरोध केला? त्यावेळी आम्ही त्यांच्या बरोबरच होतो पाहण्यात, तुम्ही त्याचे साक्षीदार आहात की जर त्या 18-20 गुंठ्यामध्ये जर मी काय सांगतो तिथं नको, कारण तिथं स्टॉल आहे, कोणतरी त्या ठिकाणी पोट भरतोय, रोजीरोटीचा प्रश्न आहे, अनाधिकृत आहे, कोण भाडं खातं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण माझं असं म्हणणं होतं की नको, तिथं आपलं जाऊन आपण छत्रपतींचा पुतळा उभा करतोय तर तो त्या भव्यतेनं व्हावा, कोणाचा त्रास नको, कोणाचा विरोध नको. आणि म्हणून त्या ठिकाणी ही जागा मी सुचवत होतो. पण 18 गुंठे जागा ही जी आहे ही आजही त्या ठिकाणी रिकामी आहे. दरम्यानच्या काळामध्ये मी आपल्याला सांगतो, मी स्वतः सिओनची प्रजित नायरांची भेट घेतली होती, कारण आता प्रशासकीय राजवट होती तिथं. कोणी खरं तर माझं तर असं म्हणणं होते की आमदार नितेश राणेंनी जिल्हा परिषद त्यांच्याकडे होती, का नाही ती जागा लोक छत्रपतीच्या स्मारकासाठी त्यांनी दिली? 18 गुंठे रिकामी प्लॉट होता, तो छत्रपतीसाठी काय? म्हणजे तुमचं नेमकं वेगळी प्रेम आहे, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी छत्रपतींबद्दल प्रेम नाही, आदर नाही, हे सगळं वेगळी आहे. माझं स्पष्ट म्हणणं, त्याच्यानंतर मी प्रजित नायरांची भेट घेतली, नॅशनल हायवे प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पत्र द्यायला लावलं आणि त्यांनी सांगितलं मी त्याला NOC देतो. म्हणजे हायवेच्या प्राधिकरणाचं पत्र सुद्धा प्रजित नायरांकडे गेलेलं आहे त्या जागेमध्ये त्या ठिकाणी शिफ्टिंग व्हावं म्हणून. असं असताना प्रजित नायर त्या ठिकाणी CO म्हणून त्या ठिकाणी त्या प्राधिकरणाला, कारण त्यांनी सांगितलं होतं आम्ही शासकीय अधिकाऱ्यांना हे अधिकार देऊ शकतो, NOC हा काय व्यक्तिगत संदेश पाहिजे किंवा शिवसेनेला आम्ही देऊ शकत नाही, तर आम्ही कोणाला देणार? महाराष्ट्र शासन, नॅशनल हायवे प्राधिकरण यांच्याकडे त्या ठिकाणी आपण NOC देऊ शकतो. तशा प्रकारचं पत्र किंवा प्रस्ताव माझ्याकडे येऊ दे. ते पत्र सुद्धा मी तुम्हाला पत्राची प्रत दाखवतो. ते पत्र सुद्धा हायवेचं त्या ठिकाणी गेलं प्रजित नायर साहेबांकडे आणि त्याने त्या ठिकाणी NOC देऊन ते त्या ठिकाणी होणार होतं. पण यांना त्या ठिकाणी छत्रपतींना छोटं करायचं होतं यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे, आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी हा प्रकार केलेला आहे. आणि म्हणून त्याच्यातनं माझं असं म्हणणं की छत्रपतीचं कोट्यवधी रुपयाचं भव्य दिव्य स्मारक शौर्यगाथा असलेलं कुठं, अश्वारूढ पुतळा कुठं, आणि काल जो आपण अनाधिकृतपणे उभा केलेला पुतळा कुठं. त्याच्यामुळे छत्रपतींना आपण शिवाजी छत्रपतींचे प्रेमी आहोत, शिवप्रेमी आहोत, मावळे आहोत, तर त्यांचा साजेसा अशा पद्धतीचा पुतळा उभारणं हे गणपतीवासियांच्या दृष्टीनं, सिंधुदुर्गवासियांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ती भूमिका शिवसेनेची कायम आहे. मी आमचे नेते खासदार विनायक राऊत असतील, आमचे आमदार वैभव नाईक असतील, आणि आम्ही सगळे गौरीशंकर, सतीश, अतुलराव, आम्ही सगळ्यांनी या तालुक्यातली, या जिल्ह्यातली सगळी शिवसेना, संजय बडते जिल्हाप्रमुख, हे सगळेजण या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत की छत्रपतींचं भव्य दिव्य स्मारक हे त्या ठिकाणी सरकारी जागेमध्ये त्या ठिकाणी व्हावं आणि ती जागा त्या ठिकाणी पूर्णतः म्हणजे 18-20 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी व्हावं आणि त्या ठिकाणी छत्रपतींचं जे सगळे शौर्यगाथा आहे, जी छत्रपतींचा जो इतिहास आहे तो त्या ठिकाणी उभा करावा अशा प्रकारची, ज्याच्यातनं जनतेला त्या ठिकाणी प्रेरणा येईल आणि
त्याच्यातनं म्हणजे शिवाजी महाराजांचं कार्य अजूनही समाजापुढे तितक्याच ताकदीनं समाजाच्या समोर राहील, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि म्हणून आम्ही आमची लढाई सोडलेली नाही. लढाई आमची अजून आहे. सत्ता असो सत्ता नसो, आमची भूमिका स्पष्ट. छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य स्मारक कणकवली शहरामध्ये उभं राहिलं पाहिजे शासकीय जागेवर. आणि सन्मानाने तो पुतळा हलवलेला आहे आणि नगरपंचायतीमध्ये तो ठेवलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. नाही, बरोबर, पूर्ण करा. तर शिवसेनेची भूमिका काय? नाही, आता एक लक्षात घ्या, नगराध्यक्ष जे काही सांगतायत ती मोरेंची बिल्डिंग कुठे आहे, कुठे ठेवली ताब्यात? मोरे बिल्डिंग कुठे आहे? जे तुमचे नगरसेवक नगराध्यक्ष तिथं सगळे होते, ती मोरे बिल्डिंग अशा पद्धतीनं पाडली, पहाटे चोरी केली, दरोडा घातला, ती बिल्डिंग कुठे आहे? म्हणजे आम्ही चोरावर विश्वास काय ठेवायचा? या लुटारूंवर, या दरोडेखोरांवर, या नगराध्यक्षावर आम्ही काय विश्वास ठेवायचा? ज्यांना छत्रपती माहीत नाही हे बालिश आहे. म्हणजे यांचं जी क्षमता आहे बौद्धिकता ती बालिश आहे. आणि त्यामुळे चोरांवर, दरोडेखोरांवर आम्ही काय विश्वास ठेवणार? आमचं तर भूमिका अशी आहे, आम्ही 2-4 दिवसामध्ये कदाचित याबाबत पोलिसांमध्ये सुद्धा तक्रार त्या ठिकाणी करणार आहोत की पुतळा चोरीला गेलेला आहे कुठे. चोरांवर आमचा विश्वास नाही, आम्ही त्या ठिकाणी अशा पद्धतीची तक्रार सुद्धा दाखल करणार आहोत की पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा गेला कुठे. आणि जर तुमच्यामध्ये हिंमत होती, तुम्ही भेकड आहात, तुमच्यामध्ये हिंमत होती, तर सकाळच्या उजेडामध्ये का आपण हे कृत्य केलं नाही? आयुष्यभर अशाच प्रकारची काळी कृत्य करणारे आपण, त्याच्यामुळे तुमच्याकडनं अपेक्षा नाही. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो, नितेश राणे गुन्हेगारी प्रवृत्तीचे सडक्या मेंदूचे आहे, त्यामुळे त्यांच्या डोक्यात हेच येणार, दुसरं काय येणार? आधी लोकांना विश्वासात घ्यावं आणि अशा प्रकारचं काही चांगलं काम उभं करायचं. त्यांचा लोकशाहीवर विश्वास नाही, लोकशाहीवर, गुंडगिरीवर त्यांचा विश्वास आहे. त्यांच्याकडनं लोकशाहीची अपेक्षा आम्ही करत नाही. पुतळा ज्यावेळी हटवला गेला त्यावेळी तिथे दंगल नियंत्रण पथक देखील तैनात होतं आणि पोलीस देखील तैनात होते. नाही, म्हणून मी मगाशी म्हणालो, लोकप्रतिनिधींनी जे काही काळं कृत्य केलंय त्याच्यावर आम्ही ऍक्शन करणारच, मागणारच आहोत, ती आमची भूमिका आहे. पण ज्याला जे जिल्हा प्रशासन जबाबदार आहे, म्हणजे कलेक्टर ऑफिसमध्ये 2 अधिकारी होते, कणकवलीच्या प्रांत होत्या, कणकवलीचे तहसीलदार होते, नगराध्यक्ष होते, उपनगराध्यक्ष होते आणि स्थानिक आमदार होते. मग या लोकांनी मिळून हा सगळा जो षडयंत्र रचलं, हा जो कट, छत्रपतींची अवहेलना विटंबना करण्याचा जो कट रचला, हा कट त्या ठिकाणी रचला आणि याच्यामध्ये प्रशासन पण सामील आहे. आणि म्हणून मी मगाशी आपल्याला सांगू, जे CCTV फुटेज आहे ते त्या ठिकाणी घेतलं जाईल. तो जो सागर खंडागळे नावाचा अधिकारी, हा त्या ठिकाणी त्या गोष्टीला विरोध करण्यासाठी त्या ठिकाणी आलेला होता. गाडीत बसून आमदारांनी त्याला शिवीगाळ केली, तू इथून जातोस की तुझी बदली करू, आता बदली सत्ता माझी आहे. म्हणजे ही जी प्रवृत्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचाच पुतळा रातोरात त्या ठिकाणी गायब करणे आणि त्यांची विटंबना करणे, ही प्रवृत्ती आमदार नितेश राणेंची आहे. आणि या प्रवृत्तीला या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेचा विरोध आहे, शिवप्रेमींचा विरोध आहे, शिवसेनेचाही भूमिका स्पष्ट आहे. त्यामुळे याच्यामध्ये म्हणजे तुम्ही इतिहास काढा ना, मी तुम्हाला तेच सांगतो, पुतळा सुद्धा बसवताना ज्यावेळी तो हायवे बाधित झाला तेव्हा तो रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी त्या घाटावर बसवण्याचं काम केलं. दुसरी गोष्ट तुम्ही बघा की शनिवारी हा पुतळा उभा राहिला, त्याच्या आधी 2 दिवस हाच पुतळा आमदार नितेश राणे, तुमचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरपालिकेचा CO, हे प्रशासन मिळून त्या ठिकाणी रात्री 3 वाजता तो पुतळा त्या ठिकाणी उभा करत होते. आणि काल शनिवारी पहाटे 3 वाजता त्या ठिकाणी सुद्धा हे सगळे त्या ठिकाणी होते. आणि ही गोष्ट पोलीस प्रशासन पण होतं. आणि म्हणून या सगळ्या प्रशासनाला त्या ठिकाणी कायदेशीर कोर्टात खेचून यांच्या विरुद्ध जे काही करता येईल ती भूमिका शिवसेनेची त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून कोणीही त्या ठिकाणी सुटणार नाही. आणि हे जे काही कृत्य आहे जनतेला त्या ठिकाणी मान्य नाही. आणि शिवसेनेचा लढा हा अन्यायाच्या विरोधात, या सगळ्या म्हणजे शिवाजींच्यावर जे प्रेम करत नाही या लोकांच्या विरोधात सुद्धा हा लढा सातत्यानं चालू राहील. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या समाजाचे नेते आहेत. आणि त्यामुळे तशा प्रकारचा एक आमचा राजा आहे, लोककल्याणकारी जाणता राजा आहे. आणि म्हणून तशा प्रकारचं भव्य दिव्य स्मारक छत्रपतींचं व्हावं, ही सगळ्या शिवसैनिकांची, समस्त शिवप्रेमींची ही त्या ठिकाणी भूमिका आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.